सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौकावचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबत्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्याकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात। स्थळ डॉक्टर प्रदीप घाटे, BAMS MD पंचकर्म स्पेशालिस्ट, डॉक्टर प्राजक्त घाटे, BHMS ICR पुणे, सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक, यशोदीप कॉम्प्लेक्स, फ्लॅट नंबर 109, सॅमसंग शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी। मोबाईल नंबर 8275 39 24 30। नारायण राणे हा अतृप्त असलेला आत्मा आहे। ज्याच्या घरात जायचं ते ओरबाडून खायचं आणि शेवटी ढेकर द्यायला दुसऱ्याच्या घरात जायचं, खाल्ल्या ताटामध्ये घाण करायची असली औलाद म्हणजे नारायण राणे। त्यामुळे आजसुद्धा मला दुसरं आणखी सांगायचं आहे की आता नारायण राणेंना रिफायनरीच्या दलालांची काळजी पडलेली आहे। पुन्हा एकदा रत्नागिरीतच रिफायनरी होणार हे काल त्यांनी सांगितलं, आज माझ्या वाचनात आणलेलं आहे। माझं आव्हान आहे नारायण राणेंना, हिम्मत असेल तर जोपर्यंत केंद्रीय मंत्री आहात ना तोपर्यंत त्या बारसूच्या परिसरामध्ये तुम्ही येऊन दाखवा। रिफायनरी तुम्हाला कोकणच्या हितासाठी हवी की गुजराती मारवाडी दलालांच्या हितासाठी हवी, ते एकदा तुम्ही त्या लोकांना सांगा, लोकांच्या समोर बोलतं व्हा। केवळ आणि केवळ पत्रकार परिषदेतून रिफायनरी मी करणारच अशा पोकळ बेडूक घोषणा करण्याचे आता दिवस संपलेले आहेत। आता काय राहिलेले दिवस आहेत ते आनंदाने उपभोगा, त्यानंतर राजकीय संन्यास नारायण राणेंनी घेतलेला बरा पडेल। काय बोलतात ते बघूया ना। उद्या दिल्लीवरून लात मारायची वेळ आली तर नेमकं यांचा मराठा बाणा किती टिकतोय तो बघू। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।